हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला रुचकर व पचनास चांगली अशी सोलकढी दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे 1 वाटी नारळ किसून घेतला आहे, 2 ते 3 ओल्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या व कोकमचा आगळ घेतला आहे। तुम्ही इथे सोलही वापरू शकतात। हे सर्व आपण आता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे। इथे आपण हे मिक्सरमधून फाईन पेस्ट करून घेतली आहे। त्यात आपण थोडे पाणी घालून गाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊया। हे छान प्रेस करून आपण त्याचा रस काढूयात। तुम्ही इथे खोबऱ्याच्या रसाच्या क्वांटिटीनुसार कोकमचा आगळ घेऊ शकता। मी इथे 2 छोट्या मेजरमेंट कपनी आगळ घेतलेला आहे। थोडीशी ओली कोथिंबीर घालूयात, 1 चमचा साखर व चवीनुसार मीठ। हे आपण आता छान मिश्रण एकत्र करूयात। इथे आपली सोलकढी तयार आहे। सोलकढीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।